आजच्या व्हिडिओमध्ये आपण हा परफेक्ट बांगडा फ्राय कसा करायचा ते बघणार आहोत। नमस्कार, मी अदितीज बुक ऑफ रेसिपीजमध्ये तुमचं खूप खूप स्वागत करते। चॅनल पहिल्यांदा बघत असाल तर नक्की सबस्क्राइब करा। इथं मी हे 6 मध्यम आकाराचे बांगडे घेतलेले आहेत। ते फिशवाल्याकडूनच मी व्यवस्थित कट करून आणलेले आहेत आणि ते स्वच्छ धुवून घेतलेले आहेत। आता इथं मी जवळजवळ 1.5 इंच आल्याचे तुकडे घेतलेले आहेत। या जवळजवळ 15 लसणाच्या पाकळ्या आहेत, तर त्याचा मी आता मस्तपैकी असा ठेचा बनवणार आहे। तर त्याचा मी असा व्यवस्थित ठेचा बनवून घेतलेला आहे। आता हा आहे आगळ, याला कोकमचा रस असं सुद्धा म्हणतात। तर हे 2 मोठे चमचे हा आगळ मी इथं वापरलेला आहे। 1 मोठा चमचा मी इथं मीठ वापरलेला आहे। आगळाऐवजी तुम्ही इथं लिंबाचा रस पण वापरू शकता। हा आहे मालवणी फिश मसाला, किंवा तुम्ही याच्याऐवजी प्लेन मसाला किंवा विकत मिळतो तो फिश मसाला तो पण वापरू शकता। तर 2 मोठे चमचे मी तो मालवणी फिश मसाला आणि 1 मोठा चमचा मी कलरसाठी बेडगी मिरची पावडर इथे वापरलेली आहे। आणि हा आहे जो मगाशी आपण ठेचा करून घेतला आला आणि लसूणचा, तर ते आता मी हा सगळा मसाला ह्या बांगड्यांना व्यवस्थित चोळून घेते, व्यवस्थित एकत्र करून घेतलाय। हे बघा, आणि याच्यावर झाकण ठेवून मी हे 10 मिनिटांसाठी असंच मॅरिनेशनसाठी ठेवून दिलेलं आहे। 10 मिनिटं झालेली आहेत बघा। माशांना मीठ आणि मसाला व्यवस्थित लागलेला आहे। आता जो मसाला आहे तो मी माशांना पुन्हा एकदा व्यवस्थित चोळून घेतेय। पूर्ण माशांवरती तो मसाला लावून घ्यायचा। मसाला अगदी थोडा कोरडा वाटत असेल तर तुम्ही याच्यामध्ये थोडा आगळ वाढवू शकता। हे बघा, सगळ्या माशांना मी मसाला लावून घेतलेला आहे। आता हा आहे 1 वाटी रवा आणि 1 मोठा चमचा तांदळाचं पीठ। हा रेग्युलर रवा आहे जो आपण शिऱ्यासाठी वापरतो तो। तर हे आता दोन्ही मी व्यवस्थित एकत्र करून घेतलेला आहे। तव्यावरती मी तेल गरम करून घेतलेला आहे। तवा व्यवस्थित चांगला गरम करून घ्यायचा आणि नंतर स्लो करून घ्यायचा। आणि हा जो मसाला लावलेला मासा आहे तर तो मी या रव्यामध्ये व्यवस्थित कोट करून घेतलेला आहे। तवा चांगला गरम करूनच घ्यायचा, हे फार महत्त्वाचं आहे। आणि मासा ठेवताना गॅसची फ्लेम स्लो करायची। अशा प्रकारे मी सगळे मासे रव्यामध्ये व्यवस्थित घोळवून तव्यावर ठेवलेले आहेत। हे बघा, आणि त्यांना मी व्यवस्थित सगळ्या बाजूने तेल सोडलेलं आहे। गॅसची फ्लेम आता मीडियम आहे आणि पूर्ण माशांना चांगलं असं तेल सोडून घ्यायचं आणि एक बाजू जवळजवळ 2-4 मिनिटांसाठी व्यवस्थित भाजून घ्यायची। मोठ्या फ्लेमवर मासे नाही भाजायचे, तर गॅसची फ्लेम ही मीडियमच असली पाहिजे। एक मीडियम फ्लेमवर मी हे 1-2-3 मिनिटांसाठी व्यवस्थित भाजून घेतले। हे बघा, एक बाजू व्यवस्थित भाजून झाल्यानंतर मी ती टर्न करून घेतली। हे बघा, परफेक्ट एक बाजू भाजून झालेली आहे। आता दुसऱ्या बाजूने सुद्धा सेम पुन्हा एकदा तेल सोडून घ्यायचं। व्यवस्थित असंच माशांना चारही बाजूंना तेल लागेल असं व्यवस्थित तेल सोडून घ्यायचं आणि दुसरी बाजूसुद्धा व्यवस्थित भाजून घ्यायची 1-2-3 मिनिटांसाठी। हे बघा, दुसरी बाजू पण आता माझी छान अशी भाजून झालेली आहे। मीडियम फ्लेमवर व्यवस्थित मासे भाजून घ्यायचे। हे बघा, परफेक्ट असे मासे भाजून झालेले आहेत।
आणि आपले परफेक्ट बांगडा फ्राय तयार झालेला आहे। तुम्ही ही रेसिपी नक्की एकदा ट्राय करून बघा, अशा पद्धतीमध्ये करून बघा। रेसिपी कशी झाली ती मला कमेंट्समध्ये नक्की सांगा। व्हिडिओ आवडला असेल तर त्याला लाईक करा, शेअर करा। आपण भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये। थँक्यू।